नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे DIT परांडा या यूट्यूब चॅनलवर। आजची नोकरी संदर्भातील अपडेट माहिती। सर्वप्रथम फायरफॉक्स ॲप्लिकेशन ओपन करू। या ॲप्लिकेशन मध्ये टाईप करू www.diitnmk.in। ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना नोकरीची सुवर्ण संधी उपलब्ध करून देणारे आमचं हे पोर्टल आहे। आपल्या समोर हे पोर्टल ओपन झालेलं आहे। हे पोर्टल ओपन झाल्याच्या नंतर आपल्याला थोडंसं स्क्रॉल करायचं आहे। एक नंबरला दिसत आहे भारतीय तटरक्षक दलात 350 जागांची भरती। याची जाहिरात देखील आपल्याला आम्ही आमच्या या यूट्यूबच्या माध्यमातून डिस्क्रिप्शन लिंकमध्ये आपणास देत असतो। अशा पद्धतीचं पोस्टर आपल्याला या नोकरी मार्गदर्शन केंद्रावर भेटणार आहे। सर्वप्रथम आपण फॉर्म कसा भरायचा सविस्तर माहिती आपण पाहू। या लिंकवर क्लिक करू। या लिंकवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर सविस्तर माहिती ओपन होत आहे। भारतीय तटरक्षक दल 350 जागांसाठी भरती। इंडियन कोस्ट गार्ड रिक्रुटमेंट 2021 यासाठी पदसंख्या आहे 350। पदांचा तपशील। पद क्रमांक 1 नाविक जनरल ड्यूटी GD 260 पदसंख्या। नाविक डोमेस्टिक ब्रांच DB 50 पदसंख्या। यांत्रिक मेकॅनिकल 20 पदसंख्या। यांत्रिक इलेक्ट्रिकल 13 पदसंख्या। यांत्रिक इलेक्ट्रॉनिक्स 7 पदसंख्या। अशा टोटल 350 जागांसाठी इंडियन कोस्ट गार्डमध्ये भरती निघालेली आहे। यासाठी शैक्षणिक पात्रता दिलेली आहे। नाविकसाठी म्हणजे GD कॉन्स्टेबल GD साठी 12वी उत्तीर्ण गणित आणि भौतिकशास्त्रामध्ये। नाविक DB साठी 10वी उत्तीर्ण आणि यांत्रिकीसाठी 10वी उत्तीर्ण 12वी उत्तीर्ण किंवा इलेक्ट्रिकल मेकॅनिकल इलेक्ट्रॉनिक्स टेलिकम्युनिकेशन रेडिओ पॉवर इंजिनिअरिंग इत्यादी क्षेत्रातील डिप्लोमा आवश्यक आहे। यासाठी शारीरिक पात्रता दिलेली आहे। किमान उंची 157 सेंटीमीटर, छाती फुगून 5 सेंटीमीटर। वयाची 8 दिलेली आहे। SC ST साठी 5 वर्ष सूट राहील। OBC साठी 3 वर्ष सूट राहील। नाविक जनरल GD 1 नंबर पदासाठी 1 फेब्रुवारी 2000 ते 31 जानेवारी 2004 दरम्यानचा उमेदवार असावा। 2 नंबर पदासाठी 1 एप्रिल 2000 ते 31 मार्च 2004 दरम्यानची जन्मतारीख असावी। 3 नंबर पदासाठी यांत्रिकीसाठी 1 फेब्रुवारी 2000 ते 31 जानेवारी 2004 दरम्यानची जन्मतारीख असावी। या ठिकाणी नोकरीचे ठिकाण संपूर्ण भारत दिलेला आहे। यासाठी फी दिलेली आहे। जनरल उमेदवारांसाठी 250, SC ST साठी फी नाही। ऑनलाईन अर्ज तयार करण्याच्या शेवटची तारीख 16 जुलै 2021 राहील। सविस्तर परीक्षाची माहिती। नाविक GD साठी सप्टेंबर 2021, ऑक्टोबर 2021 आणि फेब्रुवारी 2022। सप्टेंबर ऑक्टोबर एप्रिल, सप्टेंबर ऑक्टोबर फेब्रुवारी अशा या सत्रामध्ये परीक्षा होणार आहेत। ऑनलाईन अर्ज करण्यासाठी 2 जुलै 2021 पासून सुरुवात होणार आहे। याची जाहिरात आपण या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्याला जाहिरात सविस्तर या ठिकाणी दिसणार आहे। पात्र उमेदवारांनी काळजीपूर्वक जाहिरात वाचून अर्ज भरावे। सदरील जाहिरात अधिकृत वेबसाईटवर सर्च करूनच फॉर्म भरावे असे आवाहन आपल्याला DIT नोकरी मार्गदर्शन केंद्रामार्फत करण्यात येत आहे। या ठिकाणी लिंक दिलेली आहे ऑनलाईनला। जॉईन इंडियन कोस्ट गार्ड या ठिकाणी कॅन्डिडेटच्या ठिकाणी आपल्याला रजिस्ट्रेशन अँड अप्लाय बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी सविस्तर माहिती भरून आपल्याला रजिस्टर करून फॉर्म भरायचा आहे। अशा पद्धतीची सविस्तर जाहिरात या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत आहे। PDF स्वरूपात जाहिरात आहे। तसंच सभासदांना आमचे पोस्टर देखील भेटणार। अशा पद्धतीचे सभासदांना पोस्टर भेटणार आहेत। ते पोस्टर त्यांनी आपल्या सेंटरचं नाव टाकून मार्केटिंग करून जाहिरात करू शकता। अशा नवीन अपडेटसाठी आमचं DIT परांडा या यूट्यूब चॅनलला लाईक सबस्क्राईब करा।
धन्यवाद.